नाही टाकणार ग. अगं तू किती पण बोल टाक टाक, मी अजिबात टाकणार नाही. मी लग्नाच्या आधी असं काही करणारच नाही. नाही म्हटलं नाही एकदा, लग्न अधिकार असं काय करणार नाही ग. एकतर तुझा बाबा आधीच पोलीस आहे, त्यांना कळलं तर फुकट पोचा. फोटो नाही टाकणार म्हणजे नाही टाकणार. ते कप्पल चॅलेंज असो ना तर चप्पल चॅलेंज असू दे, मी अजिबात टाकणार नाही. बोललो की नाही टाकणार. किरणच्या बायकोने पण असंच फोटो टाकलेले, त्याच्यावरती पण कमेंट आली, तसं माझ्यावरती पण कमेंट यायची. हा तुला असू दे किती पण विश्वास, पण मला नाही टाकायचं म्हणजे नाही टाकायचंय. A few minutes later. रुसू नको ग तू. काय ग तू सारखी सारखी रुसतेस. हा टाकतो मी टाकतो. ए, काय? चल. ए, असंच काय? हा टाकतो. आता फोन ठेवशील तेव्हाच टाकन ना मी फोटो. हा चल. काय रे? काय तुला किती फोन लावले, तुझा फोनच स्विच ऑफ दाखवतोय. का फोन कशाला लावले एवढे? प्रॉब्लेम झाला एक. का आलं? अरे आयटमचा प्रॉब्लेम झाला रे एक. परत काय केलं तिला? आता काय केलं नाही रे. मग ती बोलते ते कपल चॅनल झाले ना, ते दोघांचे फोटो टाक बोलते. टाक ना, मग काय प्रॉब्लेम आहे? पण दुसरी आयटम आहे ती, तिने बघितलं तर परत वांदे होतील. तुझ्याकडे बघून वाटत नाही रे तुझ्या 2-2 आयटम असतील. यायला आपला स्टॅमिना किती, आपण करतोय किती ते पण बघावं जरा माणसाने. आता काय करू ते सांग. काय करू म्हणजे आपली शाटे उपट आणि भांडी आपट करायचीच नाही ना माणसाने. सांग ना मग आता काय करू ते तर सांग. एक काम कर, FB वरती फोटो अपलोड कर. फोटो अपलोड केलास त्यात एक प्रायव्हसीची सेटिंग येते. प्रायव्हसीच्या सेटिंगमध्ये गेलास त्याच्यामध्ये स्पेसिफिक फ्रेंड म्हणून ऑप्शन येईल. मग फक्त तिलाच हे कर, बाकीच्या कोणाला फोटो दिसणार नाही, फक्त तिलाच दिसेल. हा काय? हां बरे भाई आयडिया रे. हां, प्रत्येक वेळी करू नको, हा पुढच्या वेळी वाचवणार नाही. ओके भावा, हा? thank you. हां आता घेऊ मग करायला. हां, कर ना, आता सांगितलं तर करून टाक पटकन. ये तर बस, ये दाखवतो तुला. आता अपलोड करतो फोटो. फोटो भारी आहे रे. कुठला गार्डन मधला या? या आपल्या इथल्या. आता जा त्याच्यामध्ये अपलोड कर. प्रायव्हसीमध्ये जा. हां, स्पेसिफिक फ्रेंड कर. हा हां, मग फक्त आता तिलाच दिसेल. अपलोड कर आता. A few moments later. ते किरण मागाशी टाकलेला आपण फोटोवरती एवढं कमेंट कशा काय आले. अरे तिचे फ्रेंड्स आहेत ते. आपण तर ब्लॉक केलं ना त्यांना. आपण तुझ्या फ्रेंडला ब्लॉक केलेलं, तिच्या नाही. काय तर दुसऱ्या आयटमला दिसणार नाही ना. नाही दिसणार रे, त्या दोघे एकमेकांना ओळखतात काय? काय त्यांचे म्युच्युअल फ्रेंड कोण ॲड आहेत? काय रे? मग नाही दिसणार. कशाला टेन्शन घेतो? किरण पोरीची कमेंट बघ आले. हा हुंदीर कोण आहे तुझ्या बरोबर? हुंदीर दिसतो काय रे? कोण बोललाय? आणि हे बघ अशीच बंकस करत असेल तुझी. चल खाली जाऊन बघूया. आईला तिच्या बापाने कमेंट बघ काय गेले. तू आता लग्नच करून दाखव, नाहीतर काढतो तुझा कपल चॅलेंज. लग्नाने आता काय? आता गाण्या फरार. अरे थांब, गाडी तर घेऊन जा. ठेव तुलाच, आता मी येतच नाही. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक पेक्षा जास्त गर्लफ्रेंड ठेवू नका. यायला कोण आहे हा हात करतोय? अरे सांग ना काय करू, प्लीज सांग ना. काय करू सांग ना प्लीज. आता आता ए गुड थांब, रिक्षा आली. अरे थांब, गाडी घेऊन जा. कुठली गाडी? अरे आईकडे तू पळत जा.